तर मित्रांनो, जसे की तुम्हाला माहीत असेल की 19 सप्टेंबरपासून ही IPL स्टार्ट झालेली आहे आणि तुम्हाला जर मोबाईलमध्ये जे IPL बघायचे असेल त्यासाठी आपण हॉटस्टार वगैरे असे ॲप्लिकेशन घेतो. परंतु ते हॉटस्टार ॲप्लिकेशनमधून आपण जेव्हा IPL वॉच करण्याचा प्रयत्न करतो किंवा बघण्याचा प्रयत्न करतो तर त्यामध्ये जे सबस्क्रिप्शन आहे ते आपल्याला पे करावं लागतं. त्यानंतरच आपण लाईव्हमध्ये जी नॉनस्टॉप आहे ते IPL बघू शकतो. तर मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज अशी ॲप्लिकेशन सांगणार आहे की ते ॲप्लिकेशन तुम्ही त्यामध्ये डाउनलोड करून म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून अगदी फ्रीमध्ये नॉनस्टॉप जी IPL आहे ती तुम्ही घरबसल्या बघू शकतात. मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ परिपूर्ण बघायचा आहे जेणेकरून तुम्हाला जी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये होईल की ती ॲप्लिकेशन आपण कुठून डाउनलोड करू शकतो आणि डाउनलोड केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कशा प्रकारे ही IPL नॉनस्टॉप वॉच करू शकतो. तर मित्रांनो, त्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की तुम्ही जी ही ॲप्स आहे ती प्ले स्टोअरवर तुम्हाला ही ॲप सापडणार नाही. त्याकरिता तुम्ही प्ले स्टोअरवर जाऊन सर्च करण्याचा प्रयत्न करू नका. त्याकरिता हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याची A to Z माहिती देणार आहे. तर मित्रांनो नमस्कार, माझं नाव गोपाल आणि तुम्ही बघत आहात GS मराठी यूट्यूब चॅनल. तर चला आज काही नवीन शिकूया. तर मित्रांनो, जसं की तुम्ही आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आमच्या चॅनलवर तुम्हाला ऑनलाईन अर्निंग आपण कशी करू शकतो किंवा ऑनलाईन इन्कम किंवा ऑनलाईन बिझनेस ट्रिक याबद्दल तुम्हाला याच्यामध्ये संपूर्ण माहिती मिळते किंवा टेक्निकल रिलेटेड गोष्टी तुम्हाला या यूट्यूब चॅनलवर सांगितल्या जातात. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनलवर जे पण व्हिडिओ येतील ते तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन या मिळत राहतील. तर मित्रांनो, आपण जास्त वेळ न घेता जाऊया आपल्या मोबाईल स्क्रीनकडे. तर मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर आल्यानंतर आपल्याला गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. गुगल क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला सर्चमध्ये टाईप करायचं आहे THOP TV APK. त्यानंतर आपल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा एक इंटरफेस ओपन होईल. हा इंटरफेस ओपन झाल्यानंतर आपल्याला खाली डाऊन करून घ्यायचं आहे. पेजला डाऊन करून घेतल्यानंतर या ठिकाणी आपल्यासमोर एक ऑप्शन देत आहे थॉप TV APK डाउनलोड लेटेस्ट व्हर्जन ऑफिशियल 2020. यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर जे हे पेज आहे हे आपल्यासमोर एक ओपन झालं आहे. तुम्ही वरती बघू शकता itatube.net अशा प्रकारचं हे पेज आपल्यासमोर ओपन झालेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप या जी ॲप्स आहे ही कशी डाउनलोड करायची याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देत आहे. तुम्ही याच्यामधील जी स्टेप आहे ती मिस करू नका किंवा व्हिडिओ स्किप करू नका. तर मित्रांनो, आपला हा जे पेज आहे डाऊन करून घ्यायचं आहे. खाली डाऊन केल्यानंतर या ठिकाणी आपल्यासमोर एक ऑप्शन येत आहे डाउनलोड थॉप TV APK. या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जे पेज आहे पुन्हा डाऊन करून घ्यायचं आहे. डाऊन केल्यानंतर या ठिकाणी आपल्यासमोर इथे दोन ऑप्शन आलेले आहे थॉप TV APK डाउनलोड डायरेक्ट, थॉप TV ऑफिशियल ॲप डायरेक्ट डाउनलोड. तर आपल्याला जो एक नंबरचा जो ऑप्शन आहे त्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आपण एक नंबरचा जो ऑप्शन आहे त्याला सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला खाली सांगत आहे की डू यू वॉन्ट टू डाउनलोड. तर आपल्याला इथं डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर मी जे आहे ह्या ठिकाणी डाउनलोडमध्ये जाऊन जी माझी ॲप्स आहे ती डाउनलोड झाल्यानंतर त्या ॲप्सला ओपन करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मला सांगत आहे तुम्हाला ही ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायची आहे का. तर मी या ठिकाणी जी ॲप्लिकेशन आहे थॉप TV ती इन्स्टॉल करत आहे. तर मित्रांनो, ही जी ॲप्स आहे ती इन्स्टॉल झाल्यानंतर यामधील जी सेटिंग आहे ती तुम्हाला अलाव करून घ्यायच्या आहेत, कारण मी जी ही स्क्रीन रेकॉर्डिंग आहे तुम्हाला ह्या ॲपची दाखवू शकत नाही, कारण जी ही थॉप TV आहे याच्यामध्ये जी स्क्रीन रेकॉर्डिंग केल्यानंतर ही ती आहे ती ब्लँकमध्ये दिसते, ती तुम्हाला शो होणार नाही, कारण ही जी ॲप्स आहे ती स्क्रीन रेकॉर्डिंग ही अलाव करत नाही. तर त्यामुळे मी तुम्हाला त्याच्यामध्ये ह्या व्हिडिओमध्ये जे आहे ते स्क्रीन रेकॉर्डिंग दाखवू शकत नाही. परंतु तुम्ही जी ही ॲप्स आहे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे स्टेप बाय स्टेप तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे आणि डाउनलोड केल्यानंतर इन्स्टॉल करून घेतल्यानंतर जी ही ॲप्स परमिशन मागेल सेटिंगमध्ये जाऊन ती ओके करून घ्यायची आहे. त्यानंतर इंटरफेस जो ज्या ॲपचा आहे तो तुमच्या समोर येईल. त्यानंतर तुम्हाला जे वरती मॅच शो होईल तुमची जी पण लाईव्ह मॅच सुरू असेल IPL, त्यावरती तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, एक इंग्लिश आणि एक हिंदी. त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे आणि त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जी ॲप्स जी IPL आहे ती तुम्ही लाईव्हमध्ये बघू शकता नॉनस्टॉप.